नमस्कार, अमुक फूड्समध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत सुरणाचे काप। त्यासाठी मी पाव किलो सुरण साफ करून धुवून त्याचे पातळ असे काप करून घेतलेत आणि तिखट, हळद, गरम मसाला, मीठ, आमचूर पावडर, तेल आणि तांदळाचं पीठ घेतलं त्यासाठी। आणि गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवला आहे। आणि इथे आपण तयारी करून घेऊया। या सुरणाच्या कापामध्ये मी 1.5 टीस्पून संडे मसाला घातला आहे। तुम्ही मिरची पावडरही घालू शकता। नंतर पाव टीस्पून हळद घातली आहे। अर्धा टीस्पून आपण याच्यात गरम मसाला घालूया आणि चवीप्रमाणे मीठ घालूया। आता याच्यात मी आमचूर पावडर घालते। इथे आपण अर्धा टीस्पून आमचूर पावडर घालायची आहे। सुरण थोडं खाज येते खाताना घशाला कधी कधी, म्हणून आपण याच्यामध्ये आमचूर पावडर घालणार आहोत। इथे आपण लिंबाचाही वापर करू शकतो, लिंबाचा रस घालू शकतो। आता हे सगळं आपण सुरणाला नीट लावून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया। जर हे कोरडं वाटत असेल तर याच्यामध्ये हाताने थोडंसं पाणी शिंपडायचं आहे। इथे सगळं व्यवस्थित लावून झालेलं आहे। आपण गॅसवर पॅन ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल घालूया। तर हे तेल गरम झालेलं आहे। इथे मी तांदळाच्या पिठात पीठ लावून सुरणाचे काप तळायला ठेवते। आपण हे शॅलो फ्राय करून घेणार आहोत। आपण सगळे सुरणाचे काप पीठ लावून सगळीकडे तव्यावर पॅनवर लावून घेऊया। हे आपण मीडियम गॅस करूनच तळून घेणार आहोत। आणि आता हे आपण परतून घेऊया। हे शिजले का बघून घेऊया आपण।
कारण हे चमच्याने किंवा सुरीने टोचून बघायचं आहे शिजलंय की नाही, आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित असे आपण शिजवून घेऊया. हे मी काढून घेते. हे दोन्ही बाजूने छान फ्राय झालेत. आता असेच मी बाकीचेही पॅनवर लावून घेते आणि याच्यामध्ये मी थोडं तेल ॲड करते. तेल कमी झालं आहे. हे पहा, सुरणाचे काप आपले तयार झालेले आहेत. तुम्ही करून पहा, छान होतात. थँक्यू.